स्वागत आहे। अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राइब नसेल केला तर सबस्क्राइब करा, लाईक करा, बेल घंटीला प्रेस करा। आज मी तुम्हाला छोले भटुरीची रेसिपी दाखवणार आहे। चला आपण किचनमध्ये आपण छोले पुरी बनवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मीठ आहे, मसाला आहे, गरम मसाला आहे, हल्दी पावडर आहे, थोडा बेसन आहे, अर्धा लिंबू आहे, अद्रक लसणाची पेस्ट आहे, 3 कांदे, 2 टोमॅटो, 2-3 मिरी, 1 चमचा जिरी आणि हे तेजपत्ता 2 विलायची। त्यासाठी लागणारे आपल्याला छोळे आणि पुरी बनवायला लागणारे थोडा रवा आणि गव्हाचं पीठ। अर्धी वाटी रवा घेतलाय मी, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय मी। हे छोले रात्रभर भिजत ठेवलेत पाण्यात। आता मी त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे। आता आपण कुकरला लावून घेऊया। आपल्याला फक्त 2 शिट्या कुकरला शिजवून घ्यायच्यात। हे मी कुकरला टाकून घेते। त्यामध्ये मी थोडं मीठ घालते, दोन तेजपत्ता टाकून घेतलंय आणि मी कुकर 2 शिट्या घेते। गव्हाचं पीठ घालून घेते, 1 वाटी घातलाय। त्यामध्ये रवा घालून घेते अर्धी वाटी आणि चवीपुरतं मीठ घालते। याला आपण पाण्यात मळून घ्यायचे। याच्यात मी थोडासा तेलाचा मरून घालते। तर आपण पाणी पाहिजे तसं पाणी घेते आणि मग आपल्याला मळून घ्यायचं आहे। आपल्याला चपातीसारखा घट्ट मळायचं आहे आणि अर्धा तास त्याला भिजत ठेवायचं आहे झाकून। पीठ आपलं मळून तयार आहे। असं पीठ मळायचं आहे आणि आपल्या अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून फुगत ठेवायचं आहे। अर्धा ग्लास पाणी लागलंय। 1 ग्लास पाणी घेतलं होतं मी, त्यातला अर्धा ग्लास पाणी लागलंय, अर्धा आहे। अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे पीठ। आपण साईडला करून ठेवूया। तयार झालेत, हे बघा असे शिजले पाहिजे आणि त्यातलं पाणी मी काढून घेतलं। आपल्याला पाहिजे तसंच पाणी घेणार आहे आणि हे चणे आहेत। आता मी पातेली ठेवले गॅसवर, त्याच्यात मी तेल घालून घेते। मी 3 चमचे तेल घालून घेतलंय। तेल गरम झालं, त्याच्यात मी जिरा, मिरी आणि वेलची घालते। आता त्यामध्ये कांद्याची पेस्ट करून घेतले ती घालते। आपण 3 कांदे घेतले होते ना, त्याची पेस्ट करून घेतली। ती आता जरा आपल्याला मऊ करून घ्यायची आहे। त्यासाठी आपण थोडं मीठ घालणार आहे। आपण चण्यात पण मीठ घातलेला, म्हणून आता थोडा कमी घालणार आहे मीठ। मी 1 चमचाच मीठ घातलेला आहे। हे बघा, मी अद्रक लसणाची पेस्ट घेतली ती घालते। आपला कांदा नीट परतून घ्यायचा आहे। आता कांदा आपला मऊ होत आलाय, त्याच्यात मी टमाट्याची पेस्ट घालते।
आपला टमाटा आता शिजत आलाय. त्यात आपण मसाले घालूया. 1 चमचा हळदी पावडर घालते. 1 चमचा मी तिखट मसाला घालते. 2 चमचे घालते तिखट मसाला. गरम मसाला मी 1 चमचा घातलाय. ही लाल मिरची पावडर घातली मी 1 चमचा. बेसन घालून घेऊया. 2 चमचे बेसन आहे. आता मी अर्धा लिंबू घेतला होता. अर्धा लिंबूचा रस घालते मी. आपण तो पाणी चण्यांचा काढून घेतलेला ना, त्यातला पेजपत्ता बाजूला करते. आपल्याला पाहिजे तसा तो पाणी घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपले मसाले आहेत ना ते सगळे शिजतील ते पाण्यामध्ये. हे बघा आपल्याला सगळं पाणी लागलेलं आहे. हे सगळं पाणी घातलेलं आहे त्याच्यात. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही घालू शकता. आता याला एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यासाठी मी झाकण ठेवते. आपण आता त्याच्यात चणे घालून घेऊया. थोडी कोथिंबीर घालते वरून. आणि 10 मिनिटं 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेते. पीठ आपलं झालेलं आहे तयार. मी त्याचा गोळा करून घेते आणि पुडी लाटून घेते. त्यासाठी मी एक गोळा तोडून घेतलेला आहे. ती जी पुडी लाटून घेते मी तुम्हाला दाखवते. पापड तयार केलेला आहे. आता आपल्याला याची पोळी काढून घ्यायची. हे बघा मी तेल गरम करीत ठेवलंय. आपण त्यामध्ये आता पोळी घालून घेऊ. मी तेल गरम करीत ठेवलंय. मी चेक करून बघते थोडं टाकून त्याच्यात. हे बघा तेल आपला गरम आहे. आपण आता पोळी घालून घेऊ.
छोले आता बनवून घेते. त्याआधी आपली डिश तयार आहे, भाजी तयार आहे का चेक करून बघू आपण. जी आपली तयार आहे त्याच्यात मी थोडासा गरम तेल मरून म्हणून घालते. मी आता आपली डिश तयार करून घेते. तुम्ही बघू शकता आपली डिश तयार आहे. छोले आणि पुरी मस्त झालेली आहे, पुरी पण फुगलेली आहे आणि छोलेची भाजी पण मस्त वास येतो. तुम्हाला काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा मला.